औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. समन्वय समिती तर्फे वेगवेगळ्या विषयांची विकास कामांची यादी आम्ही जी कलेक्टर मॅडमकडे निवेदनद्वारे दिलेली आहे, त्यामध्ये देवगड जामसंड्यासाठी सुसज्ज असं मच्छी मार्केट व्हावं या संदर्भात सुद्धा आम्ही निवेदन कलेक्टर मॅडमकडे दिलेलं आहे. तसेच वेगवेगळ्या विकास कामांची आणखी आम्ही यादी बनवत आहोत, जी शहरामध्ये अपुरी आहेत, मंजूर झालेली आहेत परंतु ती पूर्णत्वास गेलेली नाहीत. अशी विकास कामांची यादी घेऊन लवकरच आम्ही कलेक्टरकडे देणार आहोत. तसेच ती पालकमंत्र्यांनाही आम्ही देणार आहोत. कारण शेवटी कसं आहे की पालकमंत्र्यांकडून आम्हाला शहराचा विकास करून घ्यायचा आहे. त्यामुळे वेगवेगळी कामं त्यांच्या निदर्शनास आणून देणे आमचा समितीचा मुख्य उद्देश हाच आहे की शहराचा विकास करणे. कोणाही एका व्यक्तीवर किंवा कोणाही एका कार्यकारिणीच्या मागे न लागता आपण जी काही अपूर्ण कामे आहेत ती कामे कलेक्टर मॅडमकडे किंवा पालकमंत्र्यांकडे निदर्शनास आणून ती करून घेणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. त्याप्रमाणे आम्ही त्याचे निवेदन पालकमंत्र्यांनाही देणार आहोत. गेली साधारण आम्ही 4 महिने समन्वय समितीच्या माध्यमातून ज्या ज्या अपुऱ्या गोष्टी आहेत विकास कामासंदर्भात त्या संदर्भात त्या ठिकाणी जाऊन आम्ही दाद मागत आहोत. त्याप्रमाणे मुख्य समस्या जी आहे, समस्या भरपूर आहेत नगरपंचायतीकडे, पण त्यातली मुख्य समस्या अशी आहे की आज आपल्याकडे CEO पद हे पूर्णपणे रिकामी आहे. ज्यांच्याकडे चार्ज आहे त्या आठवड्यातनं 2 वेळा येतं असं म्हणतात, पण आमच्या माहितीप्रमाणे हल्ली साधारण महिनाभर त्यांचं चुकून केव्हा तरी भेट झाली असेल, पण त्या पलीकडे त्या प्रत्यक्षात तिथे हजर नाही आहे. त्या इथे हजर नसल्यामुळे ज्या ज्या गोष्टी नागरिकांना त्यांच्यापर्यंत पोचवायच्या आहेत, की जी कामं करून घ्यायची आहेत, संबंधित महत्त्वाची व्यक्ती इथे नसल्यामुळेच जवळपास नगरपंचायतीचं काम ठप्प झालेलं आहे. ह्या संदर्भात आम्ही ह्याच्या अगोदरसुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून CEO कायमस्वरूपी नेमावा अशा स्वरूपाची मागणी संबंधित त्या विभागांकडे त्या अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. पण आजही तिथे CEO पोस्ट कायमस्वरूपी दिलेली नाही किंवा ज्यांच्याकडे चार्ज आहे ते ठरलेल्या वाराप्रमाणे तिथे उपस्थित राहत नाही. त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की ह्याची मागणी आपण कलेक्टर मॅडम, जिल्हा सिंधुदुर्ग ओरोस कलेक्टर मॅडम यांच्याकडे दाद मागावी. त्याप्रमाणे आमचं शिष्टमंडळ 4 दिवसापूर्वी कलेक्टर मॅडमजवळ गेलेलं होतं. त्यांच्याकडे आम्ही आमच्या समितीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्याची कारणं पटवून दिलेली आहेत की मॅडमच इथे नसल्यामुळे विकास कामं जी चालू आहेत त्याच्यावर कुठेही कोणाची ही नाही आहे, कंट्रोल नाही आहे. कित्येक ठिकाणी अशी आज अवस्था आहे, डांबर टाकला गेला आहे नवीन ह्याच्याप्रमाणे, पण डांबराचा तिथे लवलेश नाही आहे. कित्येक कामंही अर्धवट स्थितीत आहेत. पाण्याचाही अधूनमधून प्रश्न बऱ्यापैकी सोडवलेला आहे, पण काही ठिकाणी तो पण अजून थोडासा गंभीर प्रश्न आहे. अशी कितीतरी कामं, विकास कामं म्हणा, कुत्र्यांचा प्रश्न म्हणा, गुरांचा प्रश्न म्हणा, सांडपाण्यांचा प्रश्न म्हणा, ही सगळी कामं आज धीम्या गतीने आणि अपूर्ण अवस्थेत आहेत. परिणामी आपल्या 17 वॉर्डमधील ह्या सगळ्या नागरिकांना ह्या समस्येला तोंड द्यावं लागतं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही हा सगळा प्रकार CEO आपल्या कलेक्टर मॅडमना सांगून मागणी केलेली आहे. कलेक्टर मॅडमने हे सगळं पॉझिटिव्ह घेऊन जास्तीत जास्त लवकर देवगड जामसंडे नगरपंचायतीला CEO मॅडम कायमस्वरूपी आम्ही देऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे कलेक्टर मॅडमजवळ आम्ही जो आपला देवगड जामसंडे नगरपंचायतीचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडवला जावा त्यासाठी वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेले आहे. आपले कार्यतत्पर पालकमंत्री यांच्याशी सुद्धा आम्ही निवेदनं दिलेली आहेत. आमच्या बाईटमधनं त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की आत्ता जी दुरुस्तीची योजना आहे
ती सुद्धा आमच्या माहितीप्रमाणे साधारणतः त्याचं काम 30 ते 40% पूर्ण झालेलं आहे. पावसाळा तोंडावर आलेला आहे. ते काम खूप धीम्या गतीने चालू आहे. त्याच्या बाबतीत सुद्धा जास्तीत जास्त लवकर ते काम चांगल्या क्वालिटीनं कसं पूर्णत्वास जाईल ह्याची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्या पलीकडे कोर्ले सातंडीचा जो प्रस्ताव आहे, नियोजित प्रस्ताव आहे, कायमस्वरूपी या देवगड जामसंडे शहराची पाण्याची समस्या पूर्णपणे नाहीशी होईल, त्या ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही कलेक्टर मॅडमजवळ आग्रही मागणी केलेली आहे. संबंधित पाणी खात्याचे जे मंत्री असतील, संबंधित आपले पालकमंत्री आहेत, यांच्यापर्यंत ही तुमच्या मार्फत मागणी करा आणि हा प्रस्ताव जास्तीत जास्त लवकर संमतीला कसा येईल आणि त्याची संमती कशी मिळेल आणि कायमस्वरूपी हा देवगड जामसंडे नगरपंचायतीचा प्रश्न कसा पाण्याचा संपेल ह्या संदर्भात सुद्धा आम्ही आग्रही मागणी निवेदनाद्वारे माननीय कलेक्टर मॅडमजवळ केलेली आहे.